झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत बटाटा, शेवग्याच्या शेंगा आणि मटाऱ्याची रस्सा भाजी। अगदी खायला चविष्ट आणि बनायलाही अगदी झटपट होते ती। आता त्यासाठी लागणारे साहित्य: बटाटा, मी हा एक मोठा बटाटा असा साल काढून सोलून घेतला आहे। शेवग्याच्या शेंगा, एक टॅमॅटो, राई, हा मालवणी मसाला आहे, म्हणजे मिक्स मसाला तुम्ही त्याला बोलू शकता, जो आपल्या घरामध्ये आपण साठवणीसाठी करतो तो मसाला, मीठ, मटार, फोडणीसाठी तेल, कोथिंबीर आणि त्याच्या मसाल्याच्या वाटण्यासाठी ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कढीपत्ता। चला तर आपण त्या भाजीचा आता मसाला कसा करायचा ते बघूया। मी तवा तापत ठेवला आहे, थोडंसं आपण तेल टाकूया। आलं आणि लसूण टाकायचं आपल्याला। मीडियम गॅसवरच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे। थोडा आपला याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला परतूया। तर याच्यामध्येच आपल्याला हा कांदा टाकायचा आहे। मी हा एक मोठा कांदा घेतला आहे। हा कांदा सुद्धा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। सोनेरी रंगावर आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे। हा बघा, छान असा आपला कांद्याचा रंग बदलला आहे। आता याच्यामध्येच आपण हे ओलं खोबरं घालून घेऊया। हे सुद्धा आता व्यवस्थित आपण सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे। अगदी चविष्ट लागते ही भाजी। हे बघा, आता आपले खोबरं सुद्धा छान असं गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलं आहे। आता याच्यामध्येच आपण हे सुकं खोबरं आहे ते घालूया। थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे मी, त्याने काय होतं, दोन्ही जर ओलं आणि सुकं खोबरं घेतलं तर अगदी छान कलरही सुंदर येतो त्याला आणि चवही खूप छान लागते। हे सुद्धा आपण व्यवस्थित असं परतून घेऊया। बघा, आपलं सगळं आता व्यवस्थित मसाला छान असा सोनेरी रंगावर परतून झाला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकून कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण याला छान मध्येच मिक्सरमध्ये वाटून घेऊया। हे बघा, असं मी वाटण छान असं वाटून घेतलं आहे। कोथिंबीर घातल्यामुळे त्याचा रंग असा छान दिसतोय बघा। चला तर आपण आता ही भाजी फोडणीला घालूया। मी गॅसवर टोप ठेवला आहे, थोडं तेल टाकूया। तेल छान तापू देऊ। एक चमचा राई आपल्याला छान अशी तडतडायला द्यायची आहे। बघा, छान कसा आवाज येतोय राईचा। आपल्याला थोडासा कांदा फोडणीला टाकायचा आहे। त्याला पण आपण 1 मिनिट असं परतून घेऊया। थोडा रंग बदलायला पाहिजे त्याचा। बघा, कांद्याचा रंग सुद्धा छान असा आपला बदलला आहे। आता याच्यातच आपण जेवढं आपल्याला तिखट हवं असेल त्याच प्रमाणात आपल्याला तिखट टाकायचं आहे। हा माझा मिक्स मसाला आहे मालवणी। तुमच्याकडे जर मिक्स मसाला असेल तर तुम्ही मिक्स मसाला घालू शकता, नाहीतर मिरची पावडर, धने पावडर आणि गरम मसाल्याचा वापर करा। थोडंसं तेलात परतूया, याने काय होईल, आपल्या रस्सा भाजीला कलर अगदी वरती जी तरी येते ती खूप छान येईल। त्याच्यामध्ये आपण पहिला आपल्याला बटाटा टाकायचा आहे। बटाटा आणि मटार हे दोन्ही अगोदरच आपल्याला टाकायचे आहेत, कारण बटाटा मटारला तर जरा वेळ लागतो शिजायला आणि शेंगा आपल्या पटकन शिजून होतील। आणि याच्यासोबत जर आपण शेंगा टाकल्या तर आपल्या शेंगांचं पाणी होईल। मी थोडे मटार टाकले 1 वाटी भरून।
व्यवस्थित असे आपण ढवळून घेऊया. ज्या दिवशी आपल्याकडे डाळ नसेल त्या दिवशी आपण असं एकत्र मटार बटाटा आणि शेंगा असं घालून जर असं रस्सा भाजी केली तर आपण भातासोबत चपातीसोबत छानपैकी अशी खाऊ शकतो. बघा कसा छान कलर आला आहे. 2 मिनटं आपण असंच ठेवूया. थोडं झाकून ठेवूया 2 मिनटासाठी. हे बघा 2 मिनटं फक्त मी ठेवलं आहे, पण कसा छान कलर आला आहे बघा. आता आपण काय करूया, याच्यात 1 ग्लास पाणी टाकून त्यांना छान असं मटार आणि बटाटा शिजेपर्यंत गॅसवर ठेवूया. मध्यम गॅसवरच आपल्याला याला शिजवायचं आहे. मध्यम गॅसवर शिजवल्याने काय होतं, आपले जे पदार्थ आहेत ते छान आतून छान शिजले जातात. थोडं झाकण ठेवते. आपण मटार आणि बटाटा शिजेपर्यंत वाट बघूया. हे बघा आपण जरा बघूया आपले वाटाणे म्हणजे मटार आपले शिजले आहेत की नाही. थोडे शिजले आहेत. आणि बटाटा पण आपण असा बघूया. हे बघा थोडासा बटाटाही शिजला आहे. तर आपण याच्यामध्ये आता शेंगा टाकूया शेवग्याच्या. म्हणजे कसं शेंगा शिजता आपले जे मटार थोडेसे शिल्लक आहेत शिजायचे ते त्याच्याबरोबर शिजून येतील. थोडं पाणी टाकूया आपण याच्यामध्ये, कारण आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे ना, मग थोडंसं याच्यामध्ये पाणी हवं आहे. आता ह्याला सुद्धा आपण छान अशा थोड्या शेंगा शिजेपर्यंत आपण थोडं झाकून त्याला शिजू देऊया. हे बघा किती सुंदर सुगंध सुटला आहे भाजीचा या. आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा बटाटा आणि मटार ते सुद्धा अगदी छान याच्यामध्ये शिजले गेले आहेत. आता मी गॅस बंद करते आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसतील तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर